रामनवमी निमित्तानं नाशिक जिल्ह्यातून प्रत्येक महामार्गावर साईभक्त पालखीसह शिर्डीत दाखल होत आहे. यावेळी मोठ्या संख्येनं भाविकांनी पायी यात्रेत भाग घेतला. आज रामनवमी निमित्तानं देशभरातून भाविक शिर्डीत दर्शनासाठी येत आहेत. लातूर शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या गंजगोलाईत आकर्षक विद्युत रोषणाईनं हा परिसर उजळून निघाला. रामनवमीच्या पूर्वसंध्येला गंजगोलाई भागात केलेली ही विद्युत रोषणाई लातूरकरांचं लक्ष वेधून घेते. या व्यापारी पेठेचं नयनरम्य दृश्य खास झी 24 तासच्या प्रेक्षकांसाठी लातूरच्या लकी गहेरवार यांनी ड्रोन कॅमेऱ्यात टिपलंय. सिंधुदुर्गात रामनवमीचं औचित्य साधत प्रभू रामचंद्रांचं मनमोहक वाळू शिल्प साकारण्यात आलंय. वेंगुर्ल्याच्या समुद्रकिनारी वाळू आणि रांगोळीच्या सहाय्यानं हे शिल्प साकारण्यात आलेलं आहे. हे वाळू शिल्प साकारण्यासाठी 1.5 तासांचा वेळ लागला. अयोध्येच्या राम मंदिरासाठी अमृत नोनी गॅस्ट्रिन अपचन ऍसिडिटी गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला उपाय एकच अमृत नोनी गॅस्ट्रिन. साग पाठवलं जाणारे या सागाचं चंद्रपुरात साधू संतांच्या हस्ते पूजन करण्यात आलंय. सागाची पूजा करून बल्लारपुरात मोठी शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेसाठी रस्त्यावर गुढ्याही उभारण्यात आल्या होत्या आणि यात विविध पारंपरिक कला सादर करण्यात आल्या. अकोल्यात एक आगळा वेगळा शंकर पार्वती विवाह सोहळा पार पडला. यावेळी वाजंत्री तुतारी सनई चौघडे वऱ्हाडी मंडळींची लगबग पाहायला मिळाली. शंकर पार्वती विवाह सोहळ्याची ही परंपरा अकोट तालुक्यातील रेलगावात गेल्या 700 वर्षांपासून जोपासली जाते. चैत्र शुद्ध या मुहूर्ताच्या दिवशी या गावात शंकर पार्वतीचा विवाह सोहळा साजरा केला जातो. पुण्याच्या भोरमध्ये जानाई यात्रेनिमित्तानं देवीच्या काटी पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. हत्ती उंटांसह बेंजो आणि पारंपरिक वाद्याच्या तालावर ही मिरवणूक निघाली. मिरवणुकीत मल्लखांब दांडपट्ट्यासारख्या मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकही सादर करण्यात आली. विकासाचा ध्यास म्हणजे